ओम साई ई-बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस, जावा SD, रुबाबदार सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत शानदार. पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. प्रोप्रायटर कुमार साईश विशाल कामत. संपर्क 72 64 82 42 42. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली व मंडणगड येथील एकूण 11 नगरसेवकांनी आमदार योगेश कदम यांच्या नेतृत्वाखाली थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शुक्रवारी मुंबईत वर्षा निवासस्थानी भेट घेतली आहे. तर रत्नागिरी नगर परिषदेच्या तब्बल 20 नगरसेवकांनी आमदार उदय सामंत यांची भेट घेऊन आपला पाठिंबा व्यक्त केलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील एकूण 31 नगरसेवकांनी एकनाथ शिंदे गटाला पाठिंबा जाहीर केल्यानं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जातोय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.